वेलकम टू TNA. माझं नाव प्रदीप आणि ऑलरेडी आपण एक महत्त्वाचा विषय आज चर्चा करतोय, तो म्हणजे कर्नाटक आणि महाराष्ट्र यांचा सीमावाद. याच्यामध्ये जर आपण मॅपमध्ये जर याला बघितलं तर कर्नाटक आणि महाराष्ट्र त्याच्यामध्ये क्लिअरली सांगू शकतो की जी बेलगम किंवा बेलगाव हा पार्ट आपण सांगू शकतो टेक्निकली कर्नाटकचा प्रशासकीय विभागाचा पार्ट आहे. आणि महाराष्ट्राकडून याची मागणी का केली जाते, कारण की बेलगावमध्ये मोस्ट ऑफ आपण सांगू शकतो की महाराष्ट्र स्पीकिंग लोक जास्त आहेत. जर आपण बोलतो की 1956 मध्ये जर राज्यांचे आपण बोलू शकतो जे राज्य बनवले ते भाषेच्या आधारावरती बनवले, तर आपण सांगू शकतो महाराष्ट्र हा कोणाचा पार्ट आहे किंवा बेलगाव हा पार्ट कोणाचा महाराष्ट्रामध्ये यायला पाहिजे. मग आपल्यासाठी पॉईंट काय, आपण कसली चर्चा करतोय, आपण चर्चा काय करतोय की नेमकी याचा हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड काय. एक सेकंड आपण बघू की याच्या संदर्भात कोणती कमिटी आहे. दोन किंवा मग केंद्र सरकारचं याच्यामध्ये काय रोल काय असू शकतो. तीन किंवा आपण बोलू शकतो केंद्र सरकारने तर संसद याच्यावरती काय कायदा बनवू शकतो किंवा विधिमंडळ याच्यावरती काय कायदा बनवू शकतो, किंवा हा प्रश्न आतापर्यंत सॉल्व्ह का झालेला नाहीये. आणि या संदर्भात चर्चा करताना आपण हे सांगतो की काही दिवसांपूर्वी बेलगावमध्ये काय होती, प्रदर्शनं चालू होती आणि पुन्हा तोच प्रश्न होता महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद. आणि तो प्रश्न होता मेन, त्याचा सेंट्रल पॉईंट होता, तो पॉईंट होता आपण सांगू काय बेलगाव. आणि याच्यामध्ये या संदर्भात तुम्ही काही ना काहीतरी न्यूज तुम्ही बघितली असेल, इंग्लिश पेपर असो मराठी पेपर असो. मग याच्यामध्ये आपल्याला बघताना आपल्याला काय बघायचं की हा जो मेन महत्वाचा मुद्दा आहे बेलगावचा, हा मुद्दा आतापर्यंत सॉल्व्ह होत का नाही, किंवा महाराष्ट्र असेल किंवा कर्नाटक असेल किंवा कर्नाटकचा एवढा स्टँड पॉईंट काय की आम्हाला महाराष्ट्राला तो द्यायचाच नाही. त्या अनुषंगाने आपण जर चर्चा केली तर याचा थोडंसं आपण जर हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड याचा जर चेक केला तर आपण सांगू शकतो ब्रिटिशांनी त्यांच्या प्रशासकीय सोयीसाठी त्यांनी ऑलरेडी 2 प्रांत केले होते. म्हणजेच आपण जो महाराष्ट्र जो बोलतोय तो अगोदर बॉम्बे प्रांत होता आणि दुसरा एक प्रांत बनवला होता कर्नाटक जो आपण बोलतो, तो काय होता अगोदर, तो सांगू शकतो आपण मैसूर प्रांत होता. आणि जर आता पण नॉर्मली जर एक लॉजिकली जर विचार केला, बेलगावचा जो पार्ट आहे तो बॉम्बे प्रेसिडेन्सीला कनेक्ट होता. पण याच्यामध्ये 1947 मध्ये जेव्हा राज्य पुनर्रचना आयोग 1956 जेव्हा तयार झाला, म्हणजे भाषेच्या आधारावरती जेव्हा राज्यांची निर्मिती झाली, त्यावेळेला महाराष्ट्रासाठी आपण बोलू शकतो एक महाराष्ट्र राज्य तयार झालं बॉम्बे प्रेसिडेन्सी मधून, किंवा आपण बोलू शकतो कन्नड भाषावरनं आपण सांगू शकतो की कर्नाटक राज्य तयार झाला. पण याच्यामध्ये कन्फ्युजन असा क्रिएट झाला की बेलगावचा जो रिजन आहे तो जर आपण बोलतोय की तो बॉम्बे प्रेसिडेन्सी मध्ये होता तर तो महाराष्ट्रामध्ये यायला पाहिजे होता. बट ऍक्च्युली जर बघितला गेला तर तो बेलगावचा जो इश्यू आहे, बेलगावचा जो पार्ट आहे तो कशामध्ये सामील झाला, कर्नाटक याच्यामध्ये तो सामील झाला. पण याच्यामध्ये 1960 मध्ये महाराष्ट्र तयार झाल्यानंतर पण संयुक्त महाराष्ट्र चळवळ तयार झाली, त्याच्यामध्ये सुद्धा हा विषय घेण्यात आला होता. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मराठीसाठी महाराष्ट्र आणि गुजराती बोलण्यासाठी गुजरात आणि 2 राज्य तयार झाले. पण तरी सुद्धा बेलगावचा विषय सुटलेला नाहीये. महाराष्ट्र म्हणजे केंद्र सरकारकडनं पण याच्याकडनं प्रयत्न केले. केंद्र सरकारने सुद्धा सीमा प्रश्नी वादासंदर्भात काही तत्वे मांडली सुद्धा, पण त्याच्यामध्ये सुद्धा बेलगावचा विषय कंप्लीट झालेला नाही. हा विषय आणखीन वाढत गेला म्हणून केंद्र सरकारने काय केलं, एक महाजन समिती बसवली आणि ती समिती होती 1966 मध्ये. कोणाकडनं होती, केंद्र सरकारकडनं. आणि या महाजन समितीने पण 1967 मध्ये काही शिफारसी केंद्र सरकारला दिल्या होत्या. त्याच्यानुसार त्यांची शिफारसी होती की बेलगाव मधले काही गावं जे आहेत का जिथं मराठी स्पीकिंग एकदम डॉमिनंट आहे, तो भाग काय केला जावा महाराष्ट्रामध्ये सामील करण्यात यावा. पण तरी सुद्धा म्हणजेच महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ही मागणी काय केली, ऍक्सेप्ट केली नाहीये. आणि कर्नाटकने पूर्ण बेलगाव देण्यास काय त्याला मनाई केलेली. त्यामुळे हा विषय तेव्हापासून आपण काय सांगू शकतो आणखीन चिघलत चाललेला आहे. मी या संदर्भात 2004 मध्ये महाराष्ट्र राज्य शासनाने सुप्रीम कोर्टामध्ये एक पिटिशन टाकली महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमा प्रश्नासंदर्भात. 2010 मध्ये, म्हणजे ती केस 2004 पासून आपण सांगू पेंडिंग आहे. 2010 मध्ये याची सुनावणी होणार होती, 2020 मध्ये ती सुनावणी कुठं होणार होती, ती होती व्हर्च्युअल सुनावणी, म्हणजे आपण त्याला बोलू शकतो की फक्त व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे. पण महाराष्ट्र शासनाने विनंती केली की ही जी सुनावणी आहे, कारण की महत्वाचा विषय, ही जी सुनावणी आहे ही तुम्ही प्रत्यक्षात घ्या. त्यामुळे डेट काय झाली, एक्सटेंड झाली. याच्यानुसार आपण आणखीन एक पॉईंट सांगू शकतो की आज याची चर्चा काय, कारण की 16 डिसेंबर म्हणजे 16 डिसेंबर आताच्या ह्याच महिन्यामध्ये रात्री काही लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावरती शाई फेकण्याचं प्रकरण घडलं. त्याच्यानुसार काय झाले की निदर्शनं झाले आणि या निदर्शनामध्ये काही अज्ञात निदर्शकांनी म्हणजे बेलगावमध्येच सांगोली राय म्हणजेच कोण, त्यांना सांगू शकतो की 18व्या शतकातील कानडी पराक्रमी नायक यांच्या पुतळ्याची पण काय झाली, विडंबना झाली.
आणि त्यानुसार आपण सांगू शकतो की जे निदर्शने जे चालू होते त्याच्यामध्ये काय झाले आणखीन चिघळलं आणि म्हणून कर्नाटक प्रशासनाने 144 धारा लावली जमावबंदीच्या संदर्भात. त्यामुळे हा विषय काय आणखीन आपण सांगू शकतो कंटिन्यू याच्यामध्ये विषय वाढत गेलेले. मग याच्यामध्ये महत्वाचा पॉईंट काय आहे तो की सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा महाराष्ट्र शासनाने जेव्हा सर्वोच्च न्यायालयाकडे हस्तक्षेप केला तेव्हा कर्नाटकने सर्वोच्च न्यायालयात विनंती अर्ज केला आणि त्या विनंती अर्जामध्ये त्यांनी हे म्हटलंय की सीमेत बदल करणे किंवा वाढवणे किंवा सीमेमध्ये काही चेंज करायचं असेल तर भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 1 ते 4 मध्ये त्याची एक प्रोव्हिजन दिलेली. कलम 1 ते 4 ऍक्च्युली सीमा संदर्भातच आहे. जर सीमा संदर्भात कोणताही बदल करायचा असेल, कोणता एखादा सीमा किंवा त्या राज्यातला कोणता भाग दुसऱ्या राज्याला द्यायचा असेल तर तो अधिकार फक्त आणि फक्त संसदेला आहे. संसदेला असल्यामुळे याच्यामध्ये कोणीही राज्यसभा असेल किंवा याच्यामध्ये विधिमंडळ असेल किंवा आपण बोलू शकतो की राज्य विधिमंडळ असेल किंवा सुप्रीम कोर्ट किंवा सर्वोच्च न्यायालय याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. बट आपण जर टेक्निकली जर विचार केला तर टेक्निकली आपण सांगू शकतो की महाराष्ट्र म्हणजे जर राज्य पुनर्रचना आयोग 1956 नुसार जर विचार केला तर राज्य भाषावरनं जर राज्यांची तरतूद केली गेलेली आहे तर टेक्निकली आपण सांगू शकतो की बेलगावमध्ये जर मराठी स्पीकिंग डॉमिनंट असेल तर तो पार्ट कोणाचा असला पाहिजे, महाराष्ट्राचाच असला पाहिजे. आणि हा फक्त महाराष्ट्र आणि कर्नाटक मधलाच वाद नाही तर आत्ताही आपण सांगू शकतो असे खूप सारे केसेस आहेत का ज्यांचा ऑलरेडी म्हणजे बिहार युपी असो या कोणताही असो की त्यांचे ऑलरेडी आपण काय सांगू शकतो सीमा प्रश्न आणखीनही त्याचे प्रॉब्लेम काय सॉल्व्ह झालेले नाहीत. त्या केसेस सुद्धा आपण सांगू शकतो सुप्रीम कोर्टामध्ये काय पेंडिंग आहे. तर हा होता आपला एक छोटासा बेसिक अंडरस्टँडिंग की नेमकी महाराष्ट्र आणि कर्नाटकचा सीमावाद काय. आय होप तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. थँक्यू.